नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण लहान मुलांच्या उत्तम वजन वाढीसाठी, बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी बरेचसे चविष्ट पौष्टिक अशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत। त्यासोबतच बाळाच्या विकासासाठी भरपूर अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओजही पाहिलेले आहेत। आज आपण लहान मुलांच्या उत्तम वजन वाढीसाठी, ताकद, शरीरात ऊर्जा वाढण्यासाठी 3 प्रकारचे शिरे तयार करणार आहोत। लहान मुलांना छोट्या भुकेसाठी किंवा अगदी 9 महिन्याच्या बाळापासून तुम्ही हे शिरा लहान बाळाला देऊ शकता। सुजन संगोपन चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। पहिला आहे नाचणीचा शिरा। त्यासाठी मी इथे 2 चमचे नाचणी सत्व घेतलेला आहे आणि 1 चमचा मी रवा घेतलेला आहे। हे नाचणी सत्व मी घरी बनवलेलं आहे। हे कसं बनवायचं याचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। नाचणीला मोड आणून हे नाचणी सत्व बनवलेलं आहे, त्यामुळे हे अधिकच पौष्टिक आहे आणि लहान मुलांना पचनासही सोपं जाणार आहे। तर याच्यामध्ये मी साधारण 1.5 चमचा तूप घालून हे छान भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे। यातली नाचणी आणि रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे आपला शिरा छान मोकळा होतो आणि जास्ती चिकट किंवा गोळा होत नाही। तर आता हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर याचा एक खमंग वास सुटलेला आहे घरामध्ये भाजल्याचा। आता आपला हा शिरा छान भाजून झालेला आहे, नाचणी आणि रवा। आता हे भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये शिजण्यासाठी दूध घालते आहे। दुधाऐवजी तुम्ही हा शिरा पाण्यातही बनवू शकता, परंतु जर दुधामध्ये बनवत असाल तर त्याची पौष्टिकता जास्ती वाढायला मदत होईल। तर अगदी झटपट तयार होतो। 9 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही अशा पद्धतीचा शिरा तयार करून देऊ शकता। अगदी 2-3 दात असणाऱ्या बाळालाही हे व्यवस्थित चावता येतं। हिरड्यांच्या मदतीने बाळ हे व्यवस्थित खाऊ शकतं। शिवाय लहान मुलांना आहार चावून खाण्याची किंवा सॉलिड पदार्थांवरती कन्वर्ट करण्यासाठी हा एक खूप चांगला पर्याय आहे। त्यामुळे बाळाच्या आहारात जर तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे शिरा तयार करून दिले तर लहान मुलंही ते आवडीने खातात। आता मी याच्यामध्ये गूळ घालते आहे। गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता आणि बाळाला जर थोडंसं हे पातळ आवडत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन दूध घाला आणि जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार तुम्ही हे तयार करून घेऊ शकता। अगदी झटपट असा हा शिरा तयार होतो। आता माझा मुलगा मोठा आहे, त्याच्यासाठी मी हा बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे घातलेले आहेत। परंतु बाळ जर 1.5 वर्षापेक्षा लहान असेल तर त्यावेळी ड्रायफ्रूटचे तुकडे घालू नका, त्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट पावडर वापरू शकता। आता याची पोषण तत्व वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये काही फळं घालू शकता किंवा ड्रायफ्रूट पावडर घालू शकता, केशर घालू शकता, वेलची पूड घालू शकता। असे काही पौष्टिक पदार्थ घातले तर लहान मुलांना हे खायला तर आवडेलच, शिवाय भरपूर सारी पौष्टिकताही मुलांना यातून मिळेल। नाचणी ही कॅल्शियम, आयर्नचा खूप चांगला स्रोत असतो। लहान मुलांची हाडे मजबूत होण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी आणि एक परिपूर्ण आहार म्हणून, संतुलित आहार म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा शिरा तयार करून लहान मुलांच्या आहारामध्ये देऊ शकता। दुसरा आहे मूग डाळीचा शिरा। त्यासाठी मी 1 वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे आणि मूग डाळ व्यवस्थित भिजून झाल्यानंतर आपण ती निथळून मिक्सरला वाटून घेऊया आणि पॅनमध्ये घालून घेऊया। ही मूग डाळ आता आपण पॅनवरती अगदी 2 ते 3 मिनिट थोडीशी परतून घेऊया, म्हणजे याच्यातलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होईल। आणि यातलं पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानंतर मी याच्यामध्ये तूप घालून घेते। तर 1 वाटी मूग डाळ होती, तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घाला, म्हणजे ही डाळ छान भाजली जाते आणि शिऱ्यालाही एक छान खमंग असा याचा चव उतरते। तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलेलं आहे आणि 8 ते 9 मिनिट मी हे सतत हलवून छान भाजून घेणार आहे। हे सतत हलवून भाजायला लागतं, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतात किंवा गुठळ्या तयार होतात आणि शिरा व्यवस्थित भाजला जात नाही। जर समजा तुमच्याकडून अशा गाठी किंवा गुठळ्या तयार झाल्या तर त्या बाहेर काढून मिक्सरला बारीक करूनही तुम्ही परत ते शिऱ्यामध्ये घालू शकता। तर अशा पद्धतीने 8 ते 9 मिनिट मी सलग हलवल्यानंतर हा खरपूस अशी ही डाळ भाजून झालेली आहे। डाळ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे। दुधाऐवजी पाण्यात हा शिरा बनवला तरीही चालेल, पण दुधात बनवत असाल तर त्याची पौष्टिकता नक्कीच वाढेल। आता बाळाला जसं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार याच्यामध्ये दूध घाला आणि हे व्यवस्थित झाकून ठेवून हा शिरा आपण बाळाला सर्व करू शकता।
तर याच्यामध्ये चवीसाठी मी आता थोडी जायफळ वेलची पूड, थोडंसं केशर घालणार आहे आणि थोडीशी साखर घालून साधारणतः 1 वाटी मूग डाळ होती तर मी त्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घालते आहे, किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरत असाल तर तो उत्तम आहे. 1 वर्षाच्या आतील बाळाला जर हा शिरा द्यायचा असेल तर त्यामध्ये गूळ वापरा. 1 वर्षानंतर थोडी साखर वापरली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा झटपट तयार होणारा, भरपूर पौष्टिक आणि लहान मुलं आवडीने खातील असा शिरा आपण घरी नक्की तयार करून पहा. लहान मुलांचं पचन सुधारण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, लहान मुलांना भरपूर सारे विटॅमिन, मिनरल्स याच्यातून मिळण्यासाठी हा खूप चांगला पदार्थ आहे. शिवाय 9 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही असे शिरा देऊ शकता. लहान मुलांना चावून खाण्याची सवय लागण्यासाठी हा पदार्थ खूप चांगला आहे. म्हणजे 1-2 दात असणारं बाळ देखील हा शिरा खूप छान खाऊ शकतं. तर याच्यामध्ये बाळ जर तुमचं लहान असेल तर ड्रायफ्रूट घालू नका, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पावडर घालून बाळाला सर्व करू शकता. तर अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक असा शिरा नक्की तयार करून पहा आणि कसा झाला होता ते कमेंट करून नक्की सांगा. तिसरा आहे रवा आणि फळांचा शिरा. तर इथे मी हा बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे शिरा आपला छान होतो. मोठा रवा असेल तर अगदी मोकळा शिरा होतो, त्यामुळे बारीक रवा लहान मुलांसाठी घेतला तर तो उत्तम. आणि मी याच्यामध्ये भरपूर तूप घालून हा खरपूस असा भाजून घेणार आहे. रवा भाजून झाल्यानंतर आपण तो काढून घेऊया आणि पॅनमध्ये दूध गरम करून घेऊया. दुधाऐवजी पाण्यात हा शिरा बनवला तरीही चालेल, पण दुधात बनवत असाल तर निश्चितच त्याची पौष्टिकता वाढलेली असेल. आता पाणी व्यवस्थित उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये रवा टाकून तो व्यवस्थित मिसळून घेणार आहे, म्हणजे त्याच्या कुठल्याही गुठळ्या राहणार नाहीत. लहान मुलांना जसं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये हे पदार्थ दूध घाला. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालते आहे आणि साखर घालणार आहे. 1 वर्षाच्या आतील बाळाला हा शिरा द्यायचा असेल तर गूळ घालून द्या, साखर वापरू नका शक्यतो. आणि आता आपण ह्याला एक छान वाफ काढणार आहोत. छान सगळे पदार्थ याच्यामधले शिजले गेलेले आहेत, साखरही छान वितळली गेलेली आहे आपण पाहू शकतो आणि शिऱ्याचा खमंग असा वास घरामध्ये आलेला आहे. तर लहान मुलांना एक पौष्टिक आहार म्हणून किंवा नाश्ता म्हणून तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. आता याच्यामध्ये मी थोडीशी केळी घालते आहे, जायफळ वेलची पूड घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घालू शकता. आता माझं बाळ मोठं आहे त्यामुळे मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने जो शिरा बनतो तो अगदी पौष्टिक आहे, लहान मुलं हा आवडीने खातात. शिवाय एक संतुलित आहार म्हणून तुम्ही बाळाला हा पदार्थ देऊ शकता, कारण याच्यातून एक फळ जातं आणि धान्यही बाळाच्या पोटामध्ये जातं. शिवाय याच्यातून तूप, ड्रायफ्रूट, बरेचसे असे पौष्टिक पदार्थ बाळाला मिळतात. त्यामुळे लहान मुलांसाठी संतुलित पूरक आहार म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा शिरा तयार करून देऊ शकता. 9 महिन्याच्या बाळाला तुम्ही हे 3ही प्रकारची शिरा देऊ शकता, म्हणजे बाळाला आहार चावून खाण्याचीही सवय लागेल आणि वेगवेगळे पदार्थ चव चाखण्याची आणि आवड लागण्यासाठी याची मदत होईल. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. लहान मुलांची उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची वजन, बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीची व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थँक्यू.